परत वयत ना आपल्या आपण वचप म्हणतात आपण काय उपासना आपण म्हणजे आपण होतो ना घर त्याच्या तोयत असतले घडका तुका कितें फोटो रावला पुढे वचना आम्ही खेळतो इतले पुरो आम्ही रोहिणी मार्किंग करतो अळम्यांक लागून मागे हांगा मेळटली न्ही हय हांगा सगळ्या बडगेच बडगे दोन्ही हातान देऊन देता तुका सामकेच जायना सिलेक्टार म्हणटाले बरे हे असे ते माउंट एव्हरेस्टाचे बी होता ते